वर्षात 5 नंबरवर आणायचं काम जर कोणी केलं असेल तर त्यांचं नाव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत। आणि ज्या वेळेला मोदीजी प्रधानमंत्री झाले त्यावेळेला सगळ्यात आधी त्यांनी काम काय केलं? इथे मोठ्या संख्येने माझे बंधू पण आहेत। आपल्या घरची इज्जत असते आपल्या घरची स्त्री। आणि जेव्हा मोदीजी प्रधानमंत्री झाले तेव्हा तुमच्या घरातली स्त्री, या देशातली स्त्री डब्बा घेऊन टॉयलेटसाठी रस्त्यावर जात होती। हे मोदीजींनी बघितलं आणि ती तुमच्या घरातली इज्जत नाही, या देशाची इज्जत आहे। माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री, त्याचं नाव नरेंद्र मोदी। आणि आल्या आल्या जर काय काम केलं असेल तर 11 मोठी यादी आहे। 10 वर्षामध्ये प्रत्येक घटकाच्या आयुष्यामध्ये बदल आणायचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदीजींनी केलंय। कुठली जात पात पंथ पाहिला नाही, 4 जाती पात पंथ पाहिला नाही, 4 जातींसाठी आपण काय करतो? लहानपणापासून आपण बातम्या बघतोय, कधी ऐकलं आपण की शेतकऱ्यांना पण कुठला सन्मान निधी मिळेल? पण मोदीजींनी आज ते सुद्धा करून दाखवलं। आणि म्हणून आज त्या ठिकाणी 140 कोटी देशाची जनता ही मोदीजींच्या सोबत आहे। मला रत्नागिरी आणि सिंधुदुर्गकरांना सांगायचंय की बंधू भगिनींनो, संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रामध्ये शेमड्या पोराला जरी विचाराल तर अब की बार तो म्हणतो फिर एक बार मोदी सरकार आणि अब की बार 400 पार। अरे कुणाच्या जीवावर नारे होतात? हे नारे होतात गोरगरिबांच्या जीवावर। मी एका ठिकाणी गेले होते विदर्भामध्ये आणि तिरोडा सारखा एक दुर्गम असा त्या ठिकाणी विधानसभा आहे। एक आजी होती आणि ती बघत होती पॅम्पलेट, आम्ही पॅम्पलेट वाटत होतो आणि त्या ठिकाणी ती पॅम्पलेट बघत होती। म्हटलं आजी कोण ओळखीचं दिसतंय का? ती म्हणते हाऊ ना जी, आमचा मोदी इकडे आहे। म्हणजे तुम्ही विचार करा, घराघरामध्ये दुर्गम खेड्यांपर्यंत त्या ठिकाणी मोदी पोहोचले। मोदींनी जे केलंय ते 60 वर्षात काँग्रेसला जमलं नाही। आज मात्र उद्धव ठाकरेंना, पवार साहेबांना, काँग्रेसला मोदीजी नकोय। मोदीजींच्या विरोधामध्ये एक आघाडी उघडली। या आघाडीमध्ये कोण आहेत? सगळे भ्रष्टाचारी भरलेत। दारूचा घोटाळा करणारा केजरीवाल, चारा घोटाळा करणारा लालू यादव, जमिनीचा घोटाळा करणारा हेमंत सोरेन, स्टॅलिन पासून ममता बॅनर्जी पासून सगळे एक झाले। आणि हे आपल्या वाघाला एकटं घेरायला बघतायत। हे म्हणतायत मोदीजी एकटेत। एकटेत का मोदीजी? अरे आपण मोदीजींसोबत आहोत, तुम्ही मोदीजींसोबत आहात। या देशाची 140 कोटी जनता आज त्या ठिकाणी मोदीजींसोबत आहे। आणि म्हणून मोदीजींना कोणी मान खाली घालू देणार नाही। महाराष्ट्रातून सुद्धा आपले नेते देवेंद्रजी, आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी जे ठरवलंय तेवढ्या जागा आपण त्या ठिकाणी दिल्लीला देणार आहोत। आणि त्याच्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभेची सुद्धा जागा असणार आहे, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय। आपण बघितलं की जेव्हापासून मराठवाड्यामध्ये अमित भाईंची एक सभा झाली होती आणि अमित भाईंनी त्याच्यामध्ये म्हटलं की ही नकली राष्ट्रवादी, ही नकली शिवसेना आणि मोडकळीला आलेल्या काँग्रेसचा उल्लेख केला, तेव्हापासून सगळ्यांचं ते गाणं आहे ना, डोकं फिरलं या, पण बाईचं नाही बाबाचं डोकं फिरलं या, बाबाचं डोकं फिरलं या। कारण तेव्हापासून उद्धव ठाकरे वाटेल ते बडबडतात, वाटेल ते आरोप करतात, आमचे नेते देवेंद्रजींना वाटेल ते बोलतात। त्यावेळेला मी बघितलं राणे साहेब देवेंद्रजींना नालायक म्हणले। बावनकुळे साहेब तुमचं अभिनंदन, तुम्ही खरपूस त्यांचा समाचार घेतला। अरे नालायक कोण? अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे। सत्तेसाठी आणि मुख्यमंत्री पदासाठी मित्राच्या पाठीत वार घालणारा तो नालायक मित्र कोण होता? उद्धव ठाकरे। याचं उत्तर तुम्हाला दिलं पाहिजे। उद्धव ठाकरे म्हणतात मोदी सरकार बोलू नका। अरे तुम्हाला त्याची ॲलर्जी आहे, पण उद्धवजी मोदी सरकार नावाची तुम्हाला ॲलर्जी आहे, पण 140 कोटी या भारताची जनता त्यांची या शब्दावरती फुल्ल मर्जी आहे। आणि त्यामुळे तुम्हाला सतत ऐकावं लागणार, फिर एक बार मोदी सरकार आणि अब की बार 400 पार। कुठली गोष्ट ठेवली नाही।
उद्धव ठाकरे आणि त्यांचे चेले चपाटे 3 टप्पर सकाळी जो येऊन तो थोबाड उचकटलं का गटारच बाहेर पडतं. महाराष्ट्र दे तुम्ही हिंदू द्वेषी तर आहातच, काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलात, पण आता तुम्ही महाराष्ट्र द्वेषी झालात. आमची त्या ठिकाणी महायुतीची उमेदवार, एक महिला उमेदवार, लढायचं होतं तर तिने केलेल्या कामावरती बोलायचं होतं, पण ते बोलले नाहीत. ते बोलले नाहीत आणि त्या स्त्रीचा अपमान केला. हा त्या स्त्रीचा अपमान नाहीये, हा महाराष्ट्रातल्या स्त्रीचा अपमान आहे. आणि मला माझ्या सगळ्या माय माऊल्यांना सांगायचंय, याचं उत्तर 7 तारखेला दिल्याशिवाय राहू नका. अरे कोण संजय राऊत? राणे साहेबांनी मला परवा प्रेस मध्ये सांगितलं, कोण आहे हा? मराठी मराठी म्हणून मराठी माणसांच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे. त्या ठिकाणी घराची आस लावून बसलेल्या त्या पत्राचाळीतल्या बायकांना स्वतःची मंगळसूत्र सुद्धा गहाण टाकायला लावणारे हे. कोविडच्या घोटाळ्यामध्ये खिचडी खाल्ली, बॉडी बॅग मधले पैसे पण सोडले नाहीत, असा आर्थिक घोटाळ्याचा जामिनावर सुटलेला हा आरोपी, त्याचं नाव संजय राऊत आहे. आणि यांना धडा शिकवल्याशिवाय राहू नका, हे मला तुम्हाला सांगायचंय. दरवेळेला नाव घेता छत्रपती शिवाजी महाराजांचं, दरवेळेला नाव घेता वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं. अरे त्यांनी तर दुश्मनाच्या महिलेला सुद्धा सत्कार केला, तिचा सन्मान केला. आणि तुम्ही आता उद्धव ठाकरे आणि त्याचे चेले चपाटे बाईच्या पदरावर राजकारण करतात. लाज वाटली पाहिजे यांना. कालचा एक छोटासा प्रश्न होता. 2.5 वर्ष सरकार होतं उद्धव ठाकरेंचं. महिलांवर अत्याचार झाले म्हणून सांगतात, अरे तुमच्या काळात जिवंत हाडामासाच्या बाईला जिवंत जाळण्यात आलं. आमच्या विदर्भातल्या निर्भयाला जाळण्यात आलं. कित्येक घटना सांगता येतील. आम्ही मागणी केली होती, विशेष अधिवेशन लावा. अधिवेशन तर लावलं नाही, पण आमच्यावर गुन्हे दाखल केले. आम्ही घाबरत नाहीत कुठल्या गुन्ह्यांना. पण मला फक्त एवढंच सांगायचंय की कालचा एकच प्रश्न होता. उद्धव ठाकरेंच्या उबाटाची एक ऍडव्हर्टाईज चालू होती आणि त्याच्यामध्ये अश्लील चित्रपटात काम करणारा एक ऍक्टर बापाच्या भूमिकेत होता आणि तो म्हणतोय की महिलांवर किती अत्याचार होतात. आम्ही फक्त इतकंच विचारलं, या उल्लू ऍप वरचा माणूस हाच आहे का? आणि जेव्हा उबाठाच्या दिवट्यांवर आम्ही बोलतो तेव्हा अंधाऱ्यातले सगळे सटर फटर चिलटे फडफडायला लागतात. वाटेल ते आम्हाला बोलले, घुमवून फिरवून बोलले. कर्नाटकचा संदर्भ दिला. अरे सरकार कुणाचं? तुमचं सरकार केला असेल गुन्हा, टाका आतमध्ये, अडवलंय कुणी? पण आम्ही एक प्रश्न विचारला, त्या अश्लील चित्रपटातल्या त्या उल्लू ऍप वरचा हा बाप तोच तुमचा बाप आहे का सांगा? तर इकडची तिकडची उत्तरं दिली. वाटेल ते आरोप केले आमच्यावर, वाटेल त्या पद्धतीने बोललं गेलं, हरकत नाही. पण आज उबाठाच्या कुठल्या नेत्यांनी उत्तर दिलं नाही. पण तो जो कोण ऍक्टर होता तोच समोर आला आणि त्याने मान्य केलं की मी तोच आहे. अरे कोणी कुठल्या चित्रपटात काम करावं याचा आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणंच नाहीये. पण हे मात्र नक्की की अशा पद्धतीमध्ये एका उल्लू ऍप वरती काम करणाऱ्या माणसाला तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या ऍडव्हर्टाइज मध्ये काम दिलं, बापाचं काम, आणि तो विचारतो की महिलाओं पे कितना अत्याचार हो रहा है. बंधू भगिनींनो, मला एवढंच सांगायचंय की येणाऱ्या दिवसामध्ये यांना ठोकपणे उत्तर द्यायचं काम करायचंय. विनायक राऊतांना 2 टर्म खासदारकी दिली, त्यांनी कामाचा किती उजेड पडला आपण बघितलंय. त्यामुळे मशालीच्या उजेडाची रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला गरज नाही. ही मशाल अरबी समुद्रामध्ये नेऊन बुडवा, हे सांगायला मी आली आहे. आपला नेता नारायण दादा राणे दादांनी या कोकणासाठी काय केलं हे सांगायची गरज नाही. आज MSME सारखं एक खातं घेतलं, त्या खात्याला सुद्धा देशभरामध्ये मान उंचावण्याचं काम आपल्या राणेदादांनी केलंय. आणि म्हणून कोकणाची जनता, कोकण आणि राणे हे अभेद्य आहे, यांना कुणी वेगळं करू शकत नाही. आणि म्हणून 7 तारखेला कमळा समोरचं बटन दाबून आपल्या या वाघाला परत एकदा दिल्लीमध्ये मोदीजींचे हात बळकट करायला पाठवा. एवढंच सांगते आणि इथंच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ताई धन्यवाद. मी महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे आणि आपल्या महायुतीचे एक प्रमुख नेते बावनकुळे साहेबांना विनंती करतो की आपल्याला समोर. छत्रपती
शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय श्रीराम, हर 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 हर. 7 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपले नातेवाईक, आपल्या आजूबाजूच्या घराच्या बाजूचे 100-200 घराचे नागरिक, जनता, आपल्या मोबाईलमध्ये जेवढे संपर्क क्रमांक आहेत त्या सर्वांनी आजपासून 3 दिवस देशाकरता देऊन आपण सर्वांनी देशाचे केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे लोकनेते, रत्नागिरी सिंदूरचे सुपुत्र माननीय नारायण राणेजी यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती करण्याकरता या ठिकाणी देशाचे लोहपुरुष ज्यांनी मोदीजीच्या नेतृत्वामध्ये काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंतचा भारत एक केला, 370 कलम हटवण्याचं काम या देशामध्ये केलं असे माननीय अमित भाई या ठिकाणी येत आहे. बंधूंनो, या ठिकाणी व्यासपीठावर सर्वच नेते, कारण अमित भाई 3 मिनिटात या ठिकाणी येत आहे, माननीय रवी चव्हाणजी, माननीय आपले या ठिकाणी किरण सामंतजी असतील, चित्राताई आहेत, आपल्या या ठिकाणी सर्व नेते, मी सर्वांचा उल्लेख या ठिकाणी सर्वांची क्षमा मागतो, कारण या ठिकाणी अमित भाई 3 मिनिटात येणार आहे. मी एवढंच सांगेल की आज आपल्या समोर जी कमळाची बटन आहे ती बटन अशा व्यक्तिमत्वाची आहे की ज्या माननीय नारायण राणे साहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्याचे 80% दिवस हे आतापर्यंत राणे साहेबांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांच्या सहवासामध्ये माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींची प्रेरणा घेऊन या महाराष्ट्राला समोर नेण्याचं काम माननीय नारायण राणे साहेबांनी केलं. माननीय राणे साहेब असे नेते आहेत ज्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणाचा विकास करण्याकरता अहोरात्र प्रयत्न केले. माननीय नारायण राणे साहेब मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्राला या ठिकाणी पुढे नेण्याचं काम झालं. आणि बंधूंनो, एक असा नेता विदर्भातल्या शेवटच्या गावापासून तो कोकणापर्यंत समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता झटणारा नेता नारायण राणेजी यांची ही निवडणूक आहे. यांच्याकरता आपल्याला 7 तारखेला मतदान करायचं आहे. मी बघितलं केंद्रीय मंत्री माननीय नारायण राणेजी झाल्यानंतर मोदीजीच्या नेतृत्वामध्ये MSMEच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला नवी दिशा देण्याचं काम झालं. गरीब माणसाच्या आयुष्यामध्ये मोठं काम सुरू केलं आणि या राज्यातल्या या सर्व बेरोजगारांना 10 लाख रुपयापर्यंत मुद्रा योजनेचं लोन देण्याचं, बिना गॅरंटी लोन देण्याचं काम माननीय नारायण राणे साहेबांच्या काळामध्ये माननीय मोदीजीच्या नेतृत्वात झालं. आणि तुम्ही बघितलं असाल 14 एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिवशी मोदीजींनी विकसित भारताच्या संकल्पाचा वचननामा दिला. मोदीजींनी वचननामा दिला विकसित भारत 2024 ते 29. तुमचं मत मोदीजी 7 तारखेला घेणार आहे. त्यातला अत्यंत महत्वाचा वचननामा काय आहे तो नारायण राणे साहेबांच्या डिपार्टमेंटचा आहे. राणे साहेब, या वचननाम्यामध्ये तुमच्या डिपार्टमेंटचं महत्वाचं काही आलं असेल तर या महाराष्ट्राच्या बेरोजगार तरुण तरुणीला 20 लाखापर्यंतचं बिना गॅरंटीचं कर्ज देण्याचं काम मोदीजींच्या वचननाम्यामध्ये तुमच्या नेतृत्वामध्ये तुमच्या या ठिकाणी डिपार्टमेंटच्या माध्यमातून आलाय. बंधू भगिनींनो, मला आपल्याला सवाल सांगायचा आहे. काँग्रेसने 55 वर्ष सरकार चालवलं, 55 वर्ष मतं घेतले. बंधू भगिनींनो, काँग्रेसच्या नेते राजीव गांधींनी म्हटलं होतं, राजीव गांधींनी 55 वर्षानंतर असं म्हटलं, दिल्लीवरनं 1 रुपया केंद्रातून पाठवतो तर रत्नागिरी सिंदूरला फक्त 15 पैसे पोहोचतात. पण राणे साहेब, तुम्ही माननीय मोदीजीचं सरकार आलं, मोदीजीच्या नेतृत्वातलं सरकार असं आहे की दिल्लीवरनं 1 रुपया निघतो, 1 रुपया पूर्ण रत्नागिरी सिंदूर मध्ये पोहोचतो. हा फरक मोदीजींच्या सरकारचा आहे. बंधू भगिनींनो, काँग्रेसने 55 वर्ष सरकार चालवलं, गरिबी हटावचा नारा दिला,
पण गरीबाची गरिबी हटली नाही. गरीब गरीब होत गेला, श्रीमंत श्रीमंत होत गेला. पण मोदीजीचं सरकार आलं. या देशातल्या कुठल्याही काँग्रेसच्या चिट्ट्या बिट्ट्याने यादी घेऊन जावी. 25 कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. बंधूंनो, या देशामध्ये 36 घोटाळे झाले. काँग्रेसच्या 55 वर्षात 36 घोटाळे झाले. 86 लाख कोटी रुपये कोकणातल्या देशाच्या जनतेचे खाऊन टाकले. मोदीजी आले. देशामध्ये एकही रुपयाचा भ्रष्टाचार मागच्या 10 वर्षामध्ये झाला नाही. मला उद्धव ठाकरेंनी विचारलं, मोदीजींनी काय केलं? रोज मोदीजीला शिव्याशाप देतात आहे. रोज देवेंद्रजी नारे साहेबांना शिव्याशाप देत आहे. अरे उद्धव ठाकरे, तुम्हाला या ठिकाणी सांगतो, 10 वर्षामध्ये मोदीजीने जरा आकडे लिहून घ्या. कोणी जर या ठिकाणी त्यांना पोहोचू शकलं मीडियाच्या माध्यमातून, जर हे सभा पाहत असतील तर मोदीजीने 10 वर्षामध्ये, उद्धव ठाकरे जरा लिहून घ्या, तुम्हाला आठवत नसेल, मोदीजीने 10 वर्षामध्ये 6,56,00,000 लोकांना अन्न सुरक्षा अभियानाचा लाभ दिला. गरीब माणसाला रेशनच्या दुकानात अन्न दिलं. 1,94,00,000 लोकांना आयुष्यमान भारतचा लाभ झाला. या महाराष्ट्रामध्ये 1,04,00,000 लोकांना, शेतकऱ्यांना 12,000 रुपये शेतकरी किसान योजनेचे मिळाले. 20,67,000 लोकांना PM आवास योजनेचे घरकुलं मिळाले. 70 लाख लोकांना, चित्राताईंनी सांगितल्याप्रमाणे या देशामध्ये 7 कोटी असे घर होते ज्यांच्याकडे इज्जतघर शौचालय नव्हतं. मोदीजींनी 7 कोटी लोकांचं, याकनी महिलांकरता गावातल्या लोकांना इज्जतघर दिलं. आणि महाराष्ट्रामध्ये 70,15,000 घरी शौचालय इज्जतघर देण्याचं काम झालं. 72,07,000 लोकांना घरामध्ये नळ कनेक्शन पोहोचलं. 66,44,000 लोकांना दीनदयाल अंत्योदय योजनेचा लाभ झाला. 1,39,00,000 लोकांना कामगारांना ई श्रम कार्ड मिळालं. कामगारांना ई श्रम कार्ड मिळालं. कामगार योजनेचा लाभ झाला. अरे उद्धव ठाकरेजी, 5,716 किलोमीटर रस्ते प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे झाले. 47,000 लोकांना राष्ट्रीय सामाजिक न्याय योजनेतनं त्या ठिकाणी अनुदान मिळालं. 12,02,000 ग्रामपंचायतीला प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या नोंदीमध्ये घेतलं. 1,34,00,000 लोकांना प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेचा लाभ मिळाला. 31,232 गावामध्ये त्या ठिकाणी सर्वेक्षणाच्या माध्यमातून गावाच्या विकासाची नोंद झाली. आणि बंधू भगिनींनो, महाराष्ट्रातला उद्धव ठाकरे, शरद पवारजी, तुमचं मनमोहन सिंगाचं सरकार 10 वर्ष होतं. त्या 10 वर्षामध्ये पत्रकार बंधूंनो, या महाराष्ट्रामध्ये 1,00,000 कोटी रुपये मिळाले. पण मोदीजीच्या 10 वर्षाच्या सरकारमध्ये या महाराष्ट्राला 7,00,000 कोटी रुपयाची कामं झाली. 7,00,000 कोटी रुपयाचे कामं झाले. अरे हिम्मत असेल तर रत्नागिरी सिंदूरच्या चौकात या, तुम्ही सांगा 10 वर्ष काय काम केलं. आणि आम्ही सांगतो, मोदीजींनी एक कमळाचं मत घेतलं. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला. 14 एप्रिलला मोदीजींनी सांगितलं, विकसित भारताचा संकल्प करताना मोदीजींनी या देशामध्ये पुन्हा एकदा गरिबाकरता 3 कोटी नवीन घरं देण्याची योजना 7 तारखेच्या नवीन या सरकारमध्ये येणार आहे. 7 तारखेचं राणे साहेबांचं मत म्हणजे 3 कोटी नवीन लोकांना घर देणारं मत आहे. 7 तारखेचं राणे साहेबांचं मत म्हणजे पुढचे 5 वर्ष या महाराष्ट्राच्या गरीब लोकांना रेशन मधून मोफत अन्न देणारं मत आहे. 7 तारखेला राणे साहेबांचं कमळाचं मत म्हणजे 70 वर्षाच्या सर्व व्यक्तींना आयुष्यमान भारतचं कार्ड देणारं मत आहे. 70 वर्ष वयाच्या सर्व जनतेला 5 लाख रुपयाचा विमा उतरवणारं मत आहे. 7 तारखेला राणे साहेबांचं मत म्हणजे या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये 1 कोटी लोकांच्या घरावर सूर्यघर लागणार आहे. आणि असं सूर्यघर की पुढचे 15 वर्ष तुमच्या घरी इलेक्ट्रिकचं बिलच येणार नाही, असं सूर्यघर 7 तारखेच्या राणे साहेबांच्या मतातून होणार आहे. बंधू भगिनींनो, मी आधीच सांगितलं, मुद्रा योजनेमध्ये बेरोजगारांना 10 लाख रुपयाचं जे या ठिकाणी लोन आहे ते 20 लाख रुपयाचं करण्याचं 7 तारखेचं मत आहे. बंधूंनो, 40,000 किलोमीटर रस्ते बांधणारा, 40,000 किलोमीटरचे नवीन रस्ते बांधण्याकरता 7 तारखेचं राणे साहेबांचं मत आहे.
7 तारखेचं मत या ठिकाणी या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी योजना देणारं मत आहे. आमचे लोहपुरुष देशाचे नेते या ठिकाणी माननीय अमित भाई शाह आलेले आहेत. एकदा जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा आणि आपण त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करूया. अमित भाई आप आगे बढ़ो, दोन्ही हात वर करून. अमित भाई आप आगे बढ़ो, अमित भाई आप संघर्ष करो, अमित भाई आप आगे बढ़ो. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. अमित भाई को जय श्री राम. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. अमित भाई आप आगे बढ़ो, अमित भाई संघर्ष करो, अमित भाई आगे बढ़ो. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. रत्नागिरी कोकणचा आवाज जरा एकदा जोरात आला पाहिजे. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. अमित भाई आगे बढ़ो, अमित भाई संघर्ष करो. देश के लोह पुरुष माननीय अमित भाई शाह आपल्या सगळ्यांना अभिवादन करतायत. जोरदार टाळ्या. महायुतीचा छत्रपति शिवाजी महाराज की. मैं अमित भाई जी को विनंती करता हूं, आप छत्रपति शिवाजी महाराज जी को पुष्प अर्पण करें. बावनकुळे साहेबांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी, उदयजी सामंतांना मी विनंती करतो, छत्रपति शिवाजी महाराज की. हर हर छत्रपति संभाजी महाराज की. भारत माता की. वंदे. महायुतीचा. मी शेखरजी निकम, किरणजी सामंत, आमदार शेखरजी निकम आणि माननीय किरणजी सामंत यांना विनंती करतो, अमित भाईंना आपण पुष्पगुच्छ आणि शाल अर्पण करावी. प्रभाकरजी सावंत, मी भैया सामंतजी आणि शेखर निकमजी यांना विनंती करतो की आपण दोघांनी या ठिकाणी शाल आणि पुष्प. बोलो छत्रपति शिवाजी महाराज की. अमित भाई आप आगे बढ़ो. मी प्रभाकर सावंत आणि राजेशजी सावंतांना विनंती करतो, आपण चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा सन्मान करावा. मी राहुल पंडित आणि सदानंदजी चव्हाण यांना विनंती करतो, आपण आपले लाडके उमेदवार नारायण राणे साहेबांचा सन्मान करावा. आणि मी आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री, उद्योगमंत्री उदयजी सामंत, ज्याने आपल्या भविष्यामध्ये रोजगाराची हमी दिलेली आहे. मोदी साहेब आपल्याला गॅरंटी विकासाची देतात, महाविकास आघाडी आपल्याला रोजगाराची गॅरंटी देते. उदयजी सामंतांना मी विनंती करतो की आपण भाषण करा. महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री राणे साहेबांच्या प्रचारासाठी या रत्नागिरी शहरामध्ये आलेले राज्याचे, देशाचे गृहमंत्री, देशातल्या प्रत्येक महायुतीच्या सरकारचे मार्गदर्शक आदरणीय अमितभाई शाह साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले स्वतः नारायण राणे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, चंद्रकांत बावनकुळे साहेब, व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत. सगळ्यांचीच नावं मी या ठिकाणी घेत नाही. व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं अमित शाह साहेबांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माननीय अमित शाह साहेबांचे या जिल्ह्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि या जिल्ह्याच्या वतीनं अमित शाह साहेबांना ही देखील खात्री देतो की महायुतीचे उमेदवार आदरणीय राणे साहेबांना फार मोठं मताधिक्य
मी सिंधुदुर्गा एवढंच मताधिक्य हे रत्नागिरी जिल्ह्यातनं दिलं जाईल, हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो. आज माझ्या आयुष्यातलं मी भाग्य समजतो की अमित शहा साहेब रत्नागिरीमध्ये लवकर आले आणि लवकर आल्यानंतर मला आणि दीपक भाईंना त्यांच्याशी चर्चा करण्याची संधी मिळाली. आणि हे देखील मला कळलं की नुसतं राज्याचं नाही देशाचं राजकारण करत असताना माणूस किती जमिनीवर असू शकतो आणि जमिनीवरून चालू शकतं हे अमितभाई शहाना बघितल्यानंतर मला आणि दीपकभाईंच्या दोघांच्याही लक्षात आलं. आज मला असं वाटतं की देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये राजकीय घडामोड करण्याची ताकद माननीय अमितभाईंमध्ये आहे. ज्या राज्यामध्ये आम्ही सगळे एकत्र लढलो होतो शिवसेना आणि भाजप म्हणून, एका बाजूला आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो टाकला होता, एका बाजूला आम्ही वंदनीय बाळासाहेबांचा फोटो टाकून मागच्या विधानसभेमध्ये मतं मागितली होती. आणि मतं मागितली असताना त्याच्यानंतर काय झालं, आम्ही सगळे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलो. परंतु मला या बैठकीच्या या सभेच्या निमित्तानं अमितभाई शहा साहेबांना मनापासून शिवसेनेचा आमदार म्हणून धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी पुढाकार घेतला आणि भाजपाचे 105 आमदार असताना देखील आम्ही ज्यावेळी उठाव केला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री केलं हे देखील आम्ही विसरू शकलो नाही. एवढी ताकद माननीय अमितभाईंमध्ये आहे. आणि आज रत्नागिरी मतदारसंघामध्ये आले जाता जाता एकच मागणी मी अमितभाईंकडे करणार आहे की आपण जिल्ह्यामध्ये आला, हा निसर्गरम्य जिल्हा आहे, या मतदारसंघाला पूर्ण समुद्रकिनारा आहे, परंतु समुद्रकिनारा असताना आम्ही पर्यटनाच्या निमित्तानं काही करण्याचा प्रयत्न करतोय. आपण देशाचे जसे गृहमंत्री आहात तसे देशाचे सहकार मंत्री देखील आहात. आज आंबा हा आमचं प्रमुख पीक आहे, काजू हे आमचं प्रमुख पीक आहे. सहकार जसा कोकणात वाढला नाही तसा रुजला देखील नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी अमितभाई शहा साहेबांना विनंती करतो की विशेषतः ह्या कोकणासाठी सहकाराची केंद्र शासनाची पॉलिसी आपण आणावी आणि माझ्या कोकणातल्या आंबा बागायतदारांना, काजू बागायतदारांना फार मोठा न्याय मिळून द्यावा आणि आमच्या जिल्ह्यातली बेरोजगारी दूर करावी एवढीच विनंती करतो. आणि महाराष्ट्र राज्याचा उद्योगमंत्री म्हणून साहेब मी आपल्याकडे विनंती करतो की आपण राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्या नेतृत्वाखाली फार मोठे उद्योग दिलेले आहेत. भविष्याच्या कालावधीमध्ये ही आचारसंहिता संपल्यानंतर, कारण उबाटाचे अनेक लोक अनेक वेळा आमच्यावर हाच आरोप करतात की या महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प गुजरातमध्ये गेले. आज महाराष्ट्राचा उद्योगमंत्री म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि या तालुक्याचा आमदार म्हणून मी आपल्याला साहेब विनंती करतो की या आचारसंहितेनंतर एखादा फार मोठा प्रोजेक्ट माझ्या महाराष्ट्रातल्या युवकांना रोजगार देणारा आपण महाराष्ट्रामध्ये द्यावा एवढी विनंती करतो. आज या महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे साहेबांना फार मोठं मताधिक्य आमच्या सगळ्या परिसरातनं मिळेल हा आपल्याला शब्द देखील देतो. आणि शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, RPI असेल, मनसे असेल आणि सगळे मित्रपक्ष हे एकाच व्यासपीठावर येऊन एक दिलानं काम करतायत. त्याच्यामुळे महायुतीच्या उमेदवाराचा विजय हा अतिशय सुखकर झालाय याची खात्री आपण बाळगावी एवढीच विनंती करून पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये आपलं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद उदयजी. मी आपले लाडके उमेदवार ज्यांना आपण 2.5 लाख मतापेक्षा जास्त मताने निवडून देणार आहोत त्या सन्माननीय नारायण राणे साहेबांना विनंती करतो की आपण 2 मिनिटं संबोधित करा. रत्नागिरीमध्ये महायुतीची सभा आयोजित केलेली आहे आणि या भव्य अशा सभेला भारताचे गृहमंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माझं एक प्रेरणास्थान माननीय आमचे अमितभाई शहा, सन्माननीय आपले महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, सन्माननीय रवींद्र चव्हाण, सन्माननीय उदयजी सामंत, सन्माननीय दीपक केसरकर, आमदार सन्माननीय शेखरजी निकम, सन्माननीय निलेशजी राणे, नितेशजी राणे,
सन्मान्य राजन तेली, प्रमोदजी जठार, सन्मान्य चित्राताई वाघ, सन्मान्य किरणजी सामंत, मंचकार फार मोठ्या प्रमाणात नेते मंडळी बसलेले आहेत. सर्वांची नाव घेत नाही तर माझी 7 मिनिटं संपून जातील. या मंचावरील सर्व मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित पत्रकार मित्र, रत्नागिरी सिंधुदुर्गामधील सर्व उपस्थित वडीलधारी मंडळी, बंधूंनो, भगिनींनो आणि तरुण मित्र, येणाऱ्या 7 मे रोजी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीसाठी प्रचारार्थ म्हणून आपल्या देशाचे गृहमंत्री आणि भाजप ज्येष्ठ नेते अमित शाह आलेले आहेत. त्या आपल्याशी सविस्तर बोलणार आहेत. त्यांच्या अगोदर उमेदवार म्हणून काही गोष्टी तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार. भारत देश एक विकसित देश व्हावा, आत्मनिर्भर देश बनावा, यासाठी माननीय मोदी साहेब पंतप्रधान म्हणून गेली 10 वर्ष प्रयत्नशील आहेत. 10 वर्ष. या 10 वर्षामध्ये त्यांनी भारत देश जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये 11 क्रमांकावर होता, आज 10 वर्षात 5व्या क्रमांकावर आलेला आहे. माननीय मोदी साहेबांनी सांगितलं आहे की माझा भारत देश 2030 साली अमेरिका, चायना, तिसरा भारत असेल, 3ऱ्या क्रमांकावर येईल. बांधवांना, आम्ही सगळे, आमचे सगळे नेते हे विकासावर बोलतायत, जनतेच्या प्रश्नाबद्दल बोलतायत. सर्वांची विकास व्हावा, बेकारी जावी, महिलांचे प्रश्न जावेत. 14 साली सत्तेवर आले तेव्हा बांधवांनो आणि भगिनींनो, महिलांच्या शौचालयाचा मोठा प्रश्न देशात होता. आमच्या सुचित्रा वाघेने हा उल्लेख केला. 11,72,00,000 शौचालय संपूर्ण देशात बांधले. महिलांसाठी घर, तिथे नळाने पाणी 8 कोटी लोकांना दिलं. घर नव्हतं, छत नव्हतं डोक्यावर, कुठेतरी आधार घेऊन सावलीचा राहावं लागतं, अशी गरिबी आपल्या देशात होती. अशा लोकांना 4.25 कोटी पक्की घरं मोदी सरकारने, अमित शाह यांनी अशा जनतेला दिली. 54 योजना दिल्या. आज लाभार्थी किती आहेत? माननीय अमित भाईने सांगेन, अमित भाईजी हे बसलेले आहेत ना, त्यां 60-65% लाभार्थी ते आहेत. 60-65%. 60-65 मोठ्या प्रमाणे प्रगती केली. आजही ते सांगतायत की ह्या वेळेला अब की बार 400 पार निवडून येऊन 3ऱ्यांदा पंतप्रधान जेव्हा होतील माननीय मोदी साहेब, त्या वेळेला देशातली जी गरिबी आहे आणि देशाला जो महासत्तेकडे न्यायचा आहे, हे काम आम्ही करू. सत्ता येताच आम्ही ह्या कामाला लागू. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, आम्ही जात पात धर्म नाही, माणुसकी एकच जात आहे, एकच जात आहे. आता निवडून आल्यावर आम्ही 4 जातींसाठी काम करणार आहोत. एक महिला, युवा आणि शेतकरी आणि गरीब. एवढे विचार स्पष्ट आहे. आम्ही विकास, लोकांच्या अन्न, धान्य, नोकरी अशा प्रश्नावर आम्ही बोलतो. देशाच्या विकासावर आमच्या विरोधात आघाडी आहे 27 पक्षांची. काय बोलतात तो? विकासावर बोलतात. लोकांच्या प्रश्न आहे, नोकरी आहे, उद्योगधंदे आहेत, पाण्याचा प्रश्नही आहे. काय अंशी या कोणत्या प्रश्नावर बोलले? या भागात मोदी कृपेमुळे 10 वर्ष अलायन्स होता आणि त्या अलायन्समुळे 10 वर्ष खासदार होता हा उद्धव ठाकरेचा.
एक काम केलं, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, बालवाडी तरी दिली? काही दिलं नाही. फक्त टीका, फक्त टीका. मोदी साहेब, अमित भाई, देवेंद्र फडणवीस आणि इकडे नारायण. या व्यतिरिक्त बांधवानो, तुम्हाला सांगेन 3 दिवस आहेत, याचा असा पराभव करा त्याचं डिपॉझिट जप्त होऊन असा पडला पाहिजे, परत उठता कामा नाही. शिवसेनेत मी 39 वर्ष राहिलो आणि उद्धवने मला शिवसेना शिकवायची काय गरज नाही, गरज नाही. शिवसेना जन्माला आली ना तेव्हा आम्ही 15-16 वर्षाची. बाळासाहेबांना, माननीय बाळासाहेबांना अभिप्रेत ते आम्ही शिवसेनेसाठी केलं. जीवाची पर्वा केली नाही ना कुटुंबाची पर्वा केली. तेव्हा हा कुठे होता हो शमरा, कुठे होता? कधी कोणाला कान फडत तरी मारलं का? काय भाषा करतो. अब के बार मोदी तडीपार. अरे अरे तुरे बोलतो. या मोदींकडून किती वेळा तू गेलास अनेक कामांसाठी. अमित भाईंना किती वेळा भेट. काय भाषा. आता म्हणजे कालच बोलले कुठेतरी, आता शेतकऱ्यांना पण टॅक्स लावतील. काही बोलतो. तोल गेलाय, सत्ता गेली, मानसिक स्थिती गेली. काही बोलतो. शिव्या काय घालतो. शिव्या म्हणजे ही उद्धवची शिवसेना शिव्याच्या पलीकडे बोलत नाही. आणि माननीय बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या हितासाठी, हिंदुत्वासाठी आयुष्य वेचलं हो शेवटपर्यंत. आणि ह्या माणसाने साहेब गेल्यानंतर 19 नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली. 56 आमदार निवडून आणले. आणि बांधवांनो, भगिनीनो, मातानो, फक्त मुख्यमंत्री होण्यासाठी, स्वार्थासाठी हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसली. फक्त मुख्यमंत्री पदासाठी. त्यांनी बोलू नये, बोलायचं काय राहिलं नाहीये. आणि म्हणून बांधवांनो, मी तुम्हाला सांगेन, आपल्याला विकास करायचा. एक निसर्गरम्य हा कोकण आहे. समुद्र किनारे एका बाजूला आहे झालरी सारखा. मासे, आंबे, काजू, नारळ अनेक या ठिकाणी फळं आहेत, मासेही आहेत, टुरिझमही आहे. आपण प्रगती करू. अशी प्रगती तुम्ही अनेक जण पूर्वी बोलायचे ना, आम्हाला कॅलिफोर्निया सारखी प्रगती करायची आहे. यानंतर कॅलिफोर्नियाचे लोक बोलू दे, आम्हाला कोकणासारखी प्रगती करायची आहे. आणि त्यासाठी भाजपचं सरकार, मग या ठिकाणी असलेले महायुतीचं सरकार येण्यासाठी येणाऱ्या 7 तारीखला तुम्ही नातेवाईक, मित्र मंडळी सगळ्या संग चूक करू नका. या शिवे देणारे काय करू शकत नाही, प्रगती करू शकत नाही. मग त्यांना मत देऊन फुकट नको. मत द्याल तर माननीय मोदी साहेबांना 3ऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी त्यांची निशाणी कमळ आहे. त्यांच्या 400 पार मध्ये या कोकणाचा सर्वांगीण विकासासाठी नारायण राणेची निशाणी पण कमळ आहे. आपण कमळाच्या समोर शिक्का मारा आणि तुमची सेवा करण्याची, विकास करण्याची संधी मला द्यावी. माननीय नरेंद्र मोदी, माननीय अमितजी शाह आज माझ्या प्रचाराला आले. ते आपल्याशी बोलणार. पण माननीय अमित भाई, तुम्ही आलात. एवढा कडक उन्हाळा आहे, 43 डिग्री ऊन आहे, तरी आलात. मी तुमचं स्वागत आणि तुमचे ऋणी व्यक्त करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद राणेसाहेब. लोक हो, या देशाचे पहिले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलांना आपल्याला कधी ऐकायला मिळालं नाही. पण आपल्या पिढीचं भाग्य आहे, आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की या देशाचे दुसरे लोहपुरुष अमित भाई शाहांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या, आपल्याला सगळ्यांना संबोधित करतील. भारत माता की, महायुतीचा छत्रपती शिवाजी महाराज की. मेरे साथ बोलिए, भारत माता की. क्यों भाई, रत्नागिरी सिंधुदुर्ग वालों की आवाज को क्या हो गया है?
ऐसी आवाज नहीं चलती है। शिवाजी महाराज की भूमि है भाई। मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाना है या नहीं बनाना है? जोर से बोलो, बनाना है या नहीं बनाना है? 400 पार कराना है या नहीं कराना है? अगर कराना है तो दोनों हाथ उठाइए, उठाइए दोनों हाथ, विजय के संकल्प की मुट्ठी बींचिए और प्रचंड आवाज से बोलिए, भारत माता की वंदे, जय श्री राम, जय जय श्री राम। मेरे साथ एक बार छत्रपति महाराज का, शिवाजी महाराज का जयकारा लगाएंगे। बोलिए, जय शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी। आज इस विशाल सभा में यहां पर उपस्थित प्रदेश भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष और मेरे मित्र सम्मान्य चंद्रशेखर बावनकुळे जी, श्री रविंद्र चौहान जी, श्री उदय सामंत जी, श्री दीपक केसरकर जी, श्री नितेश राणे जी, श्री शेखर निकम जी, श्रीमती चित्राताई वाघ जी, डॉक्टर नीलेश राणे, श्री किरण सामंत, श्री प्रमोद जठार जी, राजन तेली जी, बाल माने जी, सदानंद चौहान जी, शिल्पाताई पटवर्धन जी, और आज जिनको जिताने के लिए मैं यहां आया हूं, मोदी जी की मंत्रिमंडल के मेरे साथी श्रीमान नारायण राणे जी। राणे जी अगर आइए, राणे साहब आप जोर से ताली बजाइए राणे साहब के लिए। और आज इस विशाल सभा में आए हुए प्यारे भाइयों, बहनों, माताओं और मेरे जिगर के टुकड़े जैसे युवा मित्रों, आप सभी को मेरा राम राम। मित्रों, मेरा सौभाग्य है कि आज कोंकण सिंधु दुर्ग की इस भूमि पर, रत्नागिरी सिंधु दुर्ग की इस भूमि पर मैं आप लोगों के सामने खड़ा हूं। ऐतिहासिक सिंधु दुर्ग किला जो आज भी पूरी दुनिया को हिंदवी स्वराज की याद दिलाता है, वो यहीं पर स्थित है। यहीं पर से शिवाजी महाराज ने न केवल दिल्ली तक, दिल्ली से बाहर भी पूरे समंदर को हिंदुत्व की स्थापना के लिए वर्चस्व लाने का काम शिवाजी महाराज ने किया था। भाइयों बहनों, ये रत्नागिरी तिलक महाराज का भी जन्मभूमि है। लोकमान्य बाल गंगाधर तिलक जी ने शिवाजी के बाद पहली बार कहा कि स्वराज मेरा जन्मसिद्ध अधिकार है, और अंग्रेजों को ललकारने का काम तिलक महाराज ने किया। यही भूमि है जहां 2 साल वीर सावरकर ने जेल में बिताए और उसके बाद में 13 साल तक रत्नागिरी में रहकर हिंदुत्व की अलग सावरकर जी जगाते रहे। और यही भूमि है जहां 2 भारत रत्न बाहर आए हैं, श्री पीवी काणे और दोंडो केशव कर्वे जी। ये दोनों ने भारत में इस भूमि को बहुत सम्मान दिलाने का काम किया है। भाइयों बहनों, मैं आज रत्नागिरी सिंधु दुर्ग में आया हूं, तब मैं इतना कहना चाहता हूं कि आज क्या ये नकली सेना के अध्यक्ष उद्धव ठाकरे
वीर सावरकर जी का नाम अपने भाषण में लेने का हिम्मत कर सकते हैं क्या? बोलिए, कर सकते हैं क्या? अगर सावरकर का नाम लेने से शर्म आती है तो काय की शिवसेना के अध्यक्ष उद्धव जी आप नकली शिवसेना चला रहे हो? असली शिवसेना एकनाथ शिंदे के साथ। भाई और बहनों, ये चुनाव जो है मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाने का चुनाव। श्रीमान राणे के सामने कमल के निशान पर आप बटन दबाएंगे और राणे जी को वोट दोगे, एक एक वोट मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाने का काम है। भाई और बहनों, मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाने का मतलब है देश को समृद्ध करना। मोदी जी 10 साल से मनमोहन सिंह 11वें नंबर पे हमारे अर्थतंत्र को छोड़कर गए थे, मोदी जी 5वें नंबर पर लाए। मैं आज एक मोदी गारंटी बताकर जाता हूं, आप तीसरी बार प्रधानमंत्री बना दो, भारत के अर्थतंत्र को संसार में तीसरे नंबर पर मिले। भाइयों बहनों, मोदी जी को प्रधानमंत्री बनाने का मतलब है देश को सुरक्षित बनाना। मुझे बताओ रत्नागिरी सिंधुदुर्ग वालों, ये कश्मीर जो है हमारा है या नहीं है? जोर से बोलो, है या नहीं है? कश्मीर हमारा है, मगर एक खरगे साहब कहते हैं राजस्थान और महाराष्ट्र वालों का कश्मीर से क्या लेन देन? अरे खरगे साहब, आप 80 पार की आयु पार कर गए, मगर रत्नागिरी सिंधुदुर्ग वाले को जान नहीं पाए। रत्नागिरी सिंधुदुर्ग का बच्चा कश्मीर के लिए अपनी जान दे सकता है, जान दे सकता। भाई और बहनों, मुझे बताइए, कश्मीर से धारा 370 हटनी चाहिए थी या नहीं हटनी चाहिए थी? जोर से बोलिए, हटनी चाहिए थी या नहीं हटनी चाहिए थी? 70 साल से इस शरद पवार एंड कंपनी, कांग्रेस एंड कंपनी, जिनकी गोदी में उद्धव जी बैठे हैं, वो 70 साल से धारा 370 को एक अनाथ बच्चे की तरह गोद में बिठाकर खिलाते थे। आपने मोदी जी को दूसरी बार प्रधानमंत्री बनाया। 5 अगस्त 2019 को मोदी जी ने धारा 370 को समाप्त कर दिया और कश्मीर हमेशा के लिए भारत के साथ। उस वक्त मैं उद्धव जी को पूछना चाहता हूं, आप जिनके साथ मुख्यमंत्री बनने के लिए जिनकी चरण में पड़े, जिनके पैर में पड़े, वो कांग्रेस पार्टी और शरद पवार क्या कर रहे थे? वो कांग्रेस पार्टी और शरद पवार धारा 370 हटाने का विरोध कर रहे थे। भाई और बहनों, राहुल बाबा पार्लियामेंट में खड़े हुए और उन्होंने कहा 370 मत हटाइए। मैंने कहा क्यों ना हटाए? तो उन्होंने कहा कश्मीर में खून की नदियां बह जाएगी। अरे राहुल बाबा, 5 साल हो गए, खून की नदियां छोड़ो, किसी की कंकर चलाने की हिम्मत नहीं है, कंकर चलाने। ये नरेंद्र मोदी सरकार है। कश्मीर के अंदर लाल चौक पर जाना दुष्कर था, आज लाल चौक पर कृष्ण जन्माष्टमी का जुलूस आन बान और शान के साथ निकल रहा है। भाई और बहनों, मैं आज उद्धव जी को पूछना चाहता हूं, उद्धव जी, देश की जनता के सामने, बाला साहब के अनुयायियों के सामने स्पष्ट कर दो, आपको मुख्यमंत्री पद चाहिए या धारा 370 के संरक्षक कांग्रेस और एनसीपी? पवार और राहुल गांधी
के शरण में जाए वो महाराष्ट्र का गौरव नहीं संभाल सकते, महाराष्ट्र का गौरव नहीं। भाइयों बहनों, 10 साल तक सोनिया मनमोहन की सरकार चली इस देश में। आए दिन पाकिस्तान से आलिया मालिया जमालिया घुस जाते थे, बम धमाके करते थे, चले जाते थे। मौनी बाबा मनमोहन सिंह मौन लगाकर दिल्ली में बैठे रहते, क्योंकि उनकी वोट बैंक की उनको चिंता थी। वोट बैंक की उनकी वोट बैंक कौन है मालूम है ना आपको? मालूम है या नहीं है? कांग्रेस की वोट बैंक कौन है मालूम है या नहीं है? भाइयों बहनों, आपने मोदी जी को 14 में प्रधानमंत्री बनाया। उरी और पुलवामा में पाकिस्तान के आतंकवादियों ने हमला किया। 10 ही दिन में मोदी जी ने सर्जिकल स्ट्राइक, एयर स्ट्राइक कर पाकिस्तान के घर में घुसकर आतंकवादियों का सफाया करने का काम। अभी अभी छत्तीसगढ़ में भाजपा सरकार बनी, 29 नक्सलवादी मारे गए। ये कांग्रेस पार्टी कहती है ये फेक एनकाउंटर है। अरे शर्म करो राहुल बाबा, शर्म करो। जिस नक्सलियों ने सैकड़ों लोगों की जान ली, उनकी बचाव करते हो, और उद्धव जी वो राहुल बाबा के शरण में बैठे हैं। भाइयों और बहनों, मुझे बताओ, अयोध्या में राम मंदिर बनना चाहिए था या नहीं बनना चाहिए? अरे जोर से बोलो, बनना चाहिए था या नहीं बनना चाहिए था? कांग्रेस पार्टी, शरद पवार 70 साल तक राम मंदिर के प्रश्न को लटकाते रहे, अटकाते रहे, भटकाते रहे। मोदी जी को आपने दूसरी बार प्रधानमंत्री बनाया। मोदी जी ने एक 5 ही साल में केस भी जीता, भूमि पूजन भी किया, और 22 जनवरी को प्राण प्रतिष्ठा कर जय श्री राम कर दिया। भाई और बहनों, मैं उद्धव ठाकरे को बता सकता हूं, पूछ सकता हूं, और पूछना भी चाहता हूं, क्या उद्धव ठाकरे जी मुंबई में सभा कर कह सकते हैं अयोध्या में राम मंदिर बना वो अच्छा हुआ? पूछ सकते हैं क्या? नहीं पूछ सकते, क्योंकि उनकी वोट बैंक भी अब कांग्रेस की वोट बैंक हो गई है। आप उनकी वोट बैंक नहीं हो भाई। उन्होंने राम मंदिर को अटकाने वालों के साथ मुख्यमंत्री बनने के लिए समाधान करने का काम उद्धव ठाकरे जी ने किया। भाइयों और बहनों, ट्रिपल तलाक हटाना चाहिए या नहीं हटाना चाहिए? जोर से बोलिए। हटाना चाहिए नहीं हटाना चाहिए? मैं उद्धव जी को चैलेंज कर जाता हूं। उद्धव जी कल प्रेस कर बोल दो, मोदी जी ने ट्रिपल तलाक हटाया वो अच्छा किया। वो नहीं बोल पाएंगे। मुझे बताओ भाइयों बहनों, बम धमाका करने वाले PFI पर बैन लगाना चाहिए या नहीं लगाना चाहिए? जोर से बोलो, लगाना चाहिए नहीं लगाना चाहिए? क्या उद्धव ठाकरे कह सकते हैं कि PFI पर बैन लगाए अच्छा हुआ? वो नहीं कह सकते। अरे अब तो दिन आ गए हैं वो जय शिवाजी जय भवानी का नारा लगाते हुए भी डरते हैं। भाइयों बहनों, मोदी जी ने धारा 370 को हटाया, राम मंदिर का मार्ग प्रशस्त किया, PFI पर बैन लगाया और ट्रिपल तलाक समाप्त किया, और देश में यूनिफॉर्म सिविल कोड लाकर मुस्लिम पर्सनल लॉ को समाप्त करने का काम नरेंद्र मोदी जी ने किया। अभी सिर्फ उत्तराखंड में आया है, मोदी जी ने संकल्प पत्र में घोषणा की है कि मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बना दो। पूरे देश भर में UCC लाने का काम और मुस्लिम पर्सनल लॉ समाप्त करने का काम नरेंद्र मोदी जी। और भाइयों बहनों, कांग्रेस पार्टी ने अपने एजेंडा में कहा है
हम ट्रिपल तलाक को वापस लाएंगे, 370 को वापस लाएंगे, पर्सनल लॉ वापस लाएंगे। अब उद्धव जी, कांग्रेस पार्टी के घोषणा पत्र के साथ आप सहमत हो या नहीं हो, बताओ। आप जवाब दीजिएगा उद्धव जी, मौन मत हो जाइएगा। रत्नागिरी सिंधुदुर्ग नहीं, पूरे महाराष्ट्र की जनता आपसे जानना चाहती है कि आप ट्रिपल तलाक के समर्थक हो या हटाओगे, मुस्लिम पर्सनल लॉ के समर्थक हो या हटाना चाहते हो, 370 हटाना चाहते हो या रखना चाहते हो, आतंकवादियों को जवाब देना चाहते हो या वोट बैंक के लिए उनको बिरयानी खिलाना चाहते हो। उद्धव ठाकरे, आपको जवाब देना पड़ेगा, ऐसा नहीं चलेगा। बाला साहब की विरासत ऐसे नहीं मिलती है उद्धव जी। बाला साहब के यहां आपने जन्म लिया, विरासत तो नारायण राणे, एकनाथ शिंदे और राज ठाकरे के पास रह गई, आप कब के पीछे छोड़कर चले गए। भाई और बहनों, ये महाराष्ट्र का चुनाव असली शिवसेना कौन है वो तय करने वाला चुनाव है। भाइयों बहनों, एक प्रकार से ये इंडी अलायंस जो है एक प्रकार से औरंगजेब फैन क्लब बन गई। अब सिंधुदुर्ग रत्नागिरी वालों को तय करना है कि मोदी जी के साथ जाना है या औरंगजेब फैन क्लब के साथ जाना है। भाइयों बहनों, हम जब नाम बदलते हैं औरंगाबाद का, तब भी ये विरोध करते हैं। और उद्धव जी, मैं बताना चाहता हूं, ये नाम संभाजी महाराज के नाम से आपके स्वर्गीय पूज्य पिताजी श्रद्धेय बाला साहब ठाकरे जी ने रखा था, जिनको भाजपा शिवसेना सरकार ने जमीन पर उतारा। भाइयों बहनों, मोदी जी ने ये 10 साल के अंदर गरीबों के कल्याण के लिए ढेर सारे काम किए। मोदी जी ने 60 करोड़ से ज्यादा गरीबों को प्रति व्यक्ति प्रति माह 5 किलो अनाज फ्री ऑफ कॉस्ट देने का काम किया। मोदी जी ने 14 करोड़ शौचालय गरीब माताओं के घर में बनाए। मोदी जी ने 11 करोड़ गरीब माताओं को गैस का सिलेंडर दिया, 3 करोड़ गरीबों को घर दिया और इसके साथ साथ 60 करोड़ लोगों को 5 लाख तक का पूरा स्वास्थ्य का खर्चा मुफ्त में देने का काम नरेंद्र मोदी जी ने किया। और मुझे बताओ सिंधुदुर्ग रत्नागिरी वालों, कोरोना के दोनों टीका आपको लगे हैं या नहीं लगे हैं? हाथ ऊपर कर बताओ, लगे हैं या नहीं लगे हैं? किसी को 25 पैसा भी देना पड़ा है क्या? मोदी जी ने 130 करोड़ लोगों को कॉफी पिलाकर मुफ्त में 2 टीके लगाकर देश को कोरोना से सुरक्षित करने का काम हमारे नेता नरेंद्र मोदी ने किया। और भाई और बहनों, उस वक्त राहुल बाबा क्या कहते थे? राहुल बाबा कहते थे टीका मत लगाइयो, ये मोदी टीका है। ये तो अच्छा है कि रत्नागिरी सिंधुदुर्ग वाले उनकी सुनते नहीं है, देश में कोई सुनता नहीं है। सबने जाकर टीका लगा दिया। जब उन्होंने देखा सारे लोग लगाए, एक दिन अंधेरे में बहन प्रियंका को लेकर वो भी चुपचाप टीका लगाकर आ गए। अरे राहुल बाबा, कोरोना जैसी महामारी में राजनीति करते हो, शर्म आनी चाहिए, शर्म आनी चाहिए। और उद्धव जी उस वक्त शरद पवार और राहुल के समर्थन से मुख्यमंत्री थे। कोरोना की खिचड़ी खाने का पाप उद्धव ठाकरे के साथियों ने किया है। मित्रों, कोरोना की खिचड़ी में गबन करने का, भ्रष्टाचार करने का काम इन्होंने किया है। मोदी जी ने कोंकण रेलवे का पूरा इलेक्ट्रिफिकेशन करने का काम किया। सिंधुदुर्ग जिले में हवाई उड़ान शुरू हो चुकी है। वंदे भारत ट्रेन कोंकण के लोगों को मिल चुकी है। 12 स्टेशन नए बनाने की शुरुआत हो चुकी है। एनडीए की सरकार ने
काजू बोर्ड बनाकर काजू के खेती करने वाले किसानों के लिए एक बहुत बड़ा फैसला लिया है। और आपके जो आम है ना रत्नागिरी वालों, आपके आम के लिए भी अलग से आम का बोर्ड बनाने का काम भी बहुत जल्दी पूरा होने वाला है। 12,000 से ज्यादा घर सिर्फ रत्नागिरी में बनाए, 11 लाख किसानों को किसान सम्मान निधि दिया, सिंधु दुर्ग में 3 लाख परिवारों को आयुष्मान भारत का फायदा मिला, 84,000 घरों में नल से जल पहुंचा और उज्ज्वला योजना में 1,51,000 माताओं को गैस का सिलेंडर देने का काम नरेंद्र मोदी सरकार ने किया। और मित्रों, मैं मत्स्य पालन करने वाले भाइयों को भी कहना चाहता हूं, 121 करोड़ का प्रोजेक्ट रत्नागिरी डिस्ट्रिक्ट में फिशरीज हार्बर बनाकर अपने मछुआरा भाइयों के लिए बहुत बड़ा काम नरेंद्र मोदी सरकार ने, और 146 करोड़ की प्रोजेक्ट कॉस्ट के साथ सखरी नेट रत्नागिरी डिस्ट्रिक्ट में भी फिशरी हार्बर बन रहा है। भाइयों बहनों, फिश लैंडिंग सेंटर के लिए 51 करोड़ का प्रोजेक्ट 6 स्थानों पर नरेंद्र मोदी जी ने लाया। मैं आज राणे साहब के लिए एक बात बताना चाहता हूं। राणे साहब के मंत्रालय में, उनके नेतृत्व में, मोदी जी के मार्गदर्शन में विश्वकर्मा भाइयों के लिए 13,000 करोड़ का प्रोजेक्ट नरेंद्र मोदी जी ने चालू। मैं मेरे मत क्षेत्र की बात करता हूं, सुथार हो, लुहार हो, मछुआरा हो, सुनार हो, जूते बनाने वाला मोची हो, इस प्रकार के 20 काम करने वाली छोटी छोटी जातियों को ट्रेनिंग भी दिया, साधन भी दिए और 13,000 करोड़ का लोन विदाउट गारंटी दिया। विदाउट गारंटी नहीं दिया, उसका एक बड़ा आदमी गारंटर है। ये 13,000 करोड़ की लोन का गारंटर अपना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी है। नरेंद्र मोदी, उसको कोई गारंटी नहीं लानी है, घर नहीं लिख कर देना है, एफडी नहीं गिरो करनी है। मोदी जी की आबरू पर उसको 13,000 करोड़ का लोन मिले। ये सारे गरीब विश्वकर्मा भाइयों, 20 जातियों के लोगों को लोन मिलेगा। एक पूरा काम का आयोजन हमारे नारायण राणे साहब ने किया है। जोर से ताली बजाओ नारायण राणे के लिए। भाई और बहनों, अब समय आ गया है देश को विकसित बनाने का। हमारा देश कब तक पीछे चलता रहेगा? आप मुझे बताओ, रत्नागिरी सिंधु दुर्ग वालों, ये देश दुनिया में 1 नंबर पर होना चाहिए या नहीं होना चाहिए? जोर से बोलो, होना चाहिए या नहीं होना चाहिए? क्या शरद पवार कर सकते हैं? जोर से बोलना, कर सकते हैं? ममता बनर्जी कर सकती है, उद्धव ठाकरे कर सकते हैं, स्टालिन कर सकते हैं, अरे राहुल बाबा कर सकते हैं क्या? अरे हंस क्यों पड़ते हो यार, वो भी एक नेता है। भाइयों, मैंने तो कई बार सोचता हूं, इसमें से प्रधानमंत्री का प्रत्याशी कौन है? भगवान न करे ऐसा होने वाला नहीं है, मगर इनके हाथ में अगर अधिकार आ गया तो प्रधानमंत्री कौन बनेगा? अभी अभी उनके एक बड़े नेता जो जोकर टाइप के हैं, उनको पूछा कि कौन बनेगा, तो उसने कहा बारी बारी सभी लोग 1-1 साल बन जाएंगे। मजाक रखा है क्या? इस तरह से देश नहीं चलते। इस देश ने अस्थिर सरकारों का दर्द भोगा है। मुझे बताइए भाइयों बहनों, ये बारी बारी प्रधानमंत्री बनाने वाली इंडिया अलायंस आई और कोरोना जैसी महामारी हुई तो कौन देश संभालेगा? भारत के मतदाताओं को मालूम होना चाहिए कि पूर्ण बहुमत की सरकार चाहिए, एक मजबूत नेतृत्व चाहिए। 23 साल से शासन करने के बाद भी जिस पर 25 पैसे का आरोप नहीं है, ऐसा प्रामाणिक नरेंद्र मोदी चाहिए। 23 साल तक सीएम और प्रधानमंत्री रहने के बाद भी 23 साल प्रधानमंत्री रहने के बाद भी
एक दिन छुट्टी न ले, ऐसा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चाहिए भाइयों। ये 12 लाख करोड़ के घपले घोटाले भ्रष्टाचार करने वाला इंडी अलायंस देश को नहीं संभाल सकता। थोड़ी गर्मी बढ़ते ही थाईलैंड में छुट्टी मनाने जाने वाले राहुल गांधी देश को नहीं संभाल सकते। मित्रों, मैं आज आपको विश्वास के साथ कहने आया हूं, इस देश को नंबर 1 पर कोई ले जा सकते हैं तो मेरे और आपके नेता नरेंद्र मोदी ले जा सकते। भाइयों बहनों, महाराष्ट्र के विकास के लिए मोदी जी समर्पित। मैं आज शरद राव जी को पूछना चाहता, शरद पवार साहब बताइए, आप 10 साल यूपीए में रसूखदार मंत्री थे, 10 साल में यूपीए ने महाराष्ट्र के लिए क्या किया? मेरा गला बैठ गया। मैं विदर्भ में भी पूछ कर आया, पुणे में भी पूछ कर आया, जवाब नहीं देते। मगर मैं तो बनिया हूं भाई, पाई पाई का हिसाब लेकर आया हूं। देना चाहिए नहीं देना चाहिए हिसाब? भाई जरा जोर से बोलो, देना चाहिए नहीं देना चाहिए? इन लोगों ने 10 साल में सिर्फ महाराष्ट्र को 1,91,000 करोड़ दिया था। कितना दिया था? 1,91,000 करोड़। मोदी जी ने ये 10 साल में 10,80,000 करोड़ रुपया देने का काम। ढेर सारे इंफ्रास्ट्रक्चर के प्रोजेक्ट मोदी जी ने महाराष्ट्र में दिए हैं। और मैं आपको बताना चाहता हूं, हमारे देवेंद्र फडणवीस ने इन्वेस्टमेंट में भारत में महाराष्ट्र को नंबर 1 बनाने का काम किया है। नंबर 1 बने। माताओं, भाइयों, बहनों, ये लोग देश का विकास नहीं कर सकते, महाराष्ट्र का विकास नहीं कर सकते, देश को सुरक्षित नहीं रख सकते, देश को एक नहीं रख सकते, देश की समस्याओं का समाधान नहीं कर सकते, हिंदुओं के सम्मान के लिए ये कुछ नहीं कर सकते। मैं आपको बताना चाहता हूं, मैं देश में जहां जहां जाता हूं, सभा होने के बाद सब कार्यकर्ता खड़े होते हैं, वो कहते हैं कि हमारे सांसद को मंत्री बनाना। भाई स्वाभाविक रूप से कहते हैं, मगर मोदी जी ने आपको तो बना बनाया मंत्री यहां पर भेज दिया है, रेडीमेड मंत्री दिया है। राणे साहब ने उद्धव जी की दादागिरी के सामने बड़ा संघर्ष किया है। मित्रों, संघर्ष किया है। और राणे साहब अब भारतीय जनता पार्टी में हैं। रत्नागिरी को बहुत बड़ा चेहरा भारतीय जनता पार्टी ने दिया है। मेरा आप सबसे करबद्ध निवेदन है, राणे साहब को उनके राजनीतिक कद के हिसाब से प्रचंड बहुमत से जिताने का काम करिए और मोदी जी के हाथ मजबूत करिए। मुझे बताओ भाइयों बहनों, कमल के निशान पर बटन दबाएंगे क्या? अरे जोर से बोलो, ऐसे क्या बोलते हो? बड़ी दूर से आया हूं मैं। बटन दबाएंगे कमल के निशान पर? नारायण राणे जी को जिताएंगे, 400 पार करेंगे, मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाएंगे। तो मेरे साथ दोनों हाथ उठाइए, उठाइए दोनों हाथ, विजय के संकल्प की मुट्ठी भींच कर बोलिए, जय श्री राम, जय जय श्री राम, वंदे वंदे। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम, नमस्कार। बोला छत्रपती शिवाजी महाराज की, महायुतीचा हर हर भारत माता की। अमित भाई आप आगे बढ़ो, नरेंद्र मोदी जी आप आगे बढ़ो, नारायण राव राणे साहेब आगे बढ़ो। आपल्या सगळ्यांच्या वतीने मी अमित भाईंचा आभार मानतो। मनामध्ये प्रभू श्री रामचंद्राचं नाव आणि तोंडामध्ये अमित भाई आणि नरेंद्र भाई मोदींनी केलेलं काम गावागावापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार करावा। आपण सगळे महानुभाव या ठिकाणी आलात, आम्ही सगळे महायुतीचे कार्यकर्ते आपले आभारी आहोत।